लाय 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 धान्या लाय धान्य गंड्याला लावणार तर गंडेल गंडेल लावतो गंडेल लाय लाय रे सोड हो बाबा एक दिवस म्हणजे खरे कोसळणार बसली लाय लावून लाले लाय मरे ओय लाय मरे ओय लाय मरे हा दे ना हा ए म्हाका उमेद ना लावपाची म्हाका उमेद खेळा लावपाची हा लाय ना म्हाका ना पयलीं लायला तुवें हांव केन्ना म्हाराण लायना आतां आनी पयलीं लायतालो ल्हान आसतना ए ते भितर उडू नाका ती गाळ्यो घालता तली बाय आम्ही याच आम्ही याच लाय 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 मरे आम्ही या ए उडायची थंय अड्डा लाय रे लाय लाय मरे मोर्या वळा मोर्या मोर्या ओ डूम डूम चल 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 चक्रे तुला मरे चल मग इथं काढवा तो हे का मरे फोन मार मरे मुलांग मार फोन मार तारो ओके गाइस दी गणेश विसर्जन का टाइम हो गया है तो अभी हम लोग जा रहे हैं गणेश पूजा गणेश हॅलो ना सर मोरया मोरया एक दिवशी काढून तू अर्धा मोदी मिली मोरया मोर्या गणपती बाप्पा मोर्या मोरया मोर्या गणपती बाप्पा मोर्या तू वाचून घ्या मोर्या पाठवत गोवर हाडांनी तीर्थ उल्हास पहिले उकल उकल पाटा सगळं उकल पोटाकडे धर गणपती बाप्पा अरे म्हणा मोर्या पुढल्या वर्षी
लवकर या. दो नष्ट वाटी घे. दो दो फ्रेंड जाओ कोण गे हो मरतो सुधी सुधीला का ना करे कोण ना गणपती बाप्पा रे येऊ रे वाटे जाऊ तुम्ही पुढे देवे त्याला कोणाची गाडी बघा ना हो सर 800 गड बघ खतो बटन गाडी कोणाची गाडी थांबला वॉइस ता तो आहे ना त्याच्यात आहे सकल परस्मै नारायणाची कृपयामि अष्टं केशवं नाम नारायणं वासुदेव केवलं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायक रामकृष्ण हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे राम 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 हरे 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 कृष्ण मोरया मोरया पुढे या मरे
मोरया गणपती बाप्पा मोरया. क्लिअरिटी बरी आहे मला तुझी. आयफोन होता. आयफोन तो अप्पा मोरया रे. क्रे वल्ला भाई एकरी वेगा वल्ला था. फुल बाळ मला जगणार. तुम्ही किती कटले 5 पैसा. सगळे मागतात ना. गाइस देखो गोवा की गणेश चतुर्थी. ये अरुण, ये प्रवेश. तू ओळखी का जाऊन तुला आता कोण ओळखीचे काय का त्याच्या पुढे मजा आहे मागे. हो सकल येतं. हो मला बरं ना गणेश. हा ते पहिले त्याने मारला सायलेंट रे कळलं तुका. पहिले ते सायलेंट मारले ना बेस्ट पहिले बेटर दाखवपाक वॉर्निंग सिग्नल रे ना. वॉर्निंग सिग्नल रे. सेफ नव्हता वय. आमच्या फाटल्यान सगळे फाटल्यान आसता. एक होता आमचा एकच फाटल्यान. एक होता फाटल्यान. गणपती बाप्पा मोरया. पुढल्या वर्षी लवकर या. म्हणा मोरया मोरया. नाटी ग. यहाँ पे फास्ट फूड है. अभी ये सब गणपति विसर्जन करके सब इधर खाने को आएंगे. सब इधर चिकन सब नॉन वेज खाने को आएंगे. सब अंडा वगैरह. ये भी आएगा खाने को. ये 2-3 तो बड़ा वाला मच्छी लाएगा ये. बड़ा वाला मच्छी लाएगा. बड़ा वाला मच्छी. घर बरं काय. इथं मला भेटलं संजू गेलाय ना ते. म्हणजे कोणाच्या म्हणताल तू. संजू हा संजू संजू कळ आमच्याकडे शिकला मरे स्कुलान आसलो तो. हय 8 कितें जॉईन आसलो मरे स्कुलान. मागीर तेणी मागीर न्यू गोवन गेलो तो. एक वर्स गुटली मारली तेणी. संजू गावन शिकता ना. सॅनिटरी आला पहिले तो. काय म्हणटालो सॅनिटरी आमच्या वांगडा शिकतालो मरे. माझा बरं गेला पावरफुल. रेमांचो हॉस्पिटल. ये रेमांचो हॉस्पिटल गाइस. यहाँ भी पहले अजिलो हॉस्पिटल था. वो भी रेमांचो हो गया अभी. ओल्ड अजिलो. अभी वो अजिलो हॉस्पिटल डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल हो गया है. डिस्ट्रिक्ट मप्सा में. और ये हॉस्पिटल हो गया रेमांचो. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. पूर्वी प्रेम कृपा
बाप्पा जयाची, ही सुंदर होती शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ए म्हणवर हा ओके बोलला ना म्हणवर किरे. ए चूप बेटा बस इधर. नका नो हा ना नाही का वचन साहेब ब्लॉगिंग करता मला कॅमेरा त्याची गाडी फाटी घालतात थोडं वेळा थोडं पाहिजे. बरं मला बरं चालतात. असं दोन चालू राजा देऊ राजाकडे देऊ. राज राज इधर इधर. वो टेंशन मत लो, सारी का टेंशन मत लो. हाँ वो उसको मेले का था, वो टेंशन मत लो. मोरया मोरया. हाँ मेल मेल तो मत मारो, तो मत मारो. गणपती बाप्पा. भैया हमरे तो बिंगी सोडून घालतो. हार काढून.
अरुणाला आगात पुढे अरुण बेग पुढे लाव रे तू. तुमचा पुढे लाव. हा होय का पैसे आता तर डबा काय तुझं पिंकी हो दरे दरे पैसे देते म्हणजे काय कोण येतो तो काय म्हणतोय गाडी जा वाहनाची मग या मरे तुझ्या नाही तेच करता मुन्ना हा पिंकी आणा येता हा गावर चला चक्रे तो खबर होता ना की रे तू द्यायला म्हणून गणपती नाही का खबर होत ना गणपती यायला तो अरे भारतू उभा गणपती आहे मंदार गुड मरे तो बारिश आ गई गाइस अच्छा हुआ टाइम पे गणेश विसर्जन हो गया नहीं तो हम स्टक हो जाते जैसे हमें ऑलरेडी दिख गए हो हम बाइक पे बैठे ही थे कि बारिश आ गई तो हमें थोड़ा इधर रुकना पड़ेगा ये गैस पूरा भीग गए हाँ पूरा भीग गए गैस सो बाय गाइस गुड नाइट एंड हैप्पी गणेश चतुर्थी हमारे तो हो गई जिनके 5 दिन है 7 दिन का है 11 दिन और 21 दिन का है उनके लिए हैप्पी गणेश चतुर्थी गाइस बाय